व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलात की इथे आम्ही वेळी आणि ही कोयती बनवून घेतली आहे। तर ना सुयोग आता त्याला धार काढताय ना तुम्ही? हो। आणि हे कसं पातळ घेतली आहे, पातळच आहे ना ही धार काढायची। तर पाणी टाकून करताय काय? पाणी लावूनच करायला लागतं, कारण ही एकदमच अशी म्हणजे कोरी आहे, तर त्याला हा नवीन आहे, तर त्याला ही अशी धार काढावी लागते। पण ह्याला दाते नाहीत पुढे विळीला। त्यांच्याकडे ती ग्राइंडर मशीन नव्हती ना। काय नव्हतं? ग्राइंडर मशीन तिने त्याची दाते काढतात। मग ते नव्हतं का त्याच्याकडे? लोहारांकडे नसतं ते। अच्छा, तर काय आपल्याला काढायला लागेल? खोबरा कसा खिचायचा? तुझ्याकडे तर घ्यायच करून। मध्ये आपल्याला जर खोबरं खिचायचं नसतं तर हे असंच राहील। आणि हे पाटा असतो ना त्याची आहे। धार आहे का पण त्याला भरपूर? हा, धार आहे। तुम्ही हात कापून दाखवू? हा हे केलात काय? आई कोयतीला केले। कोयती केली? चांगली घासून हे काढली, धार आली ना। नवीन बनवली। आपली ती जुनी आहे ती खूप जड आहे। हो, रोजला वापरायला कसं ती जड होते ना, म्हणजे की जरा हलकी बनवली, हलकी रोजला बरी वाटते। गाडीच्या डिक्कीत पण राहते, म्हणजे आपल्याला बागेत वगैरे जाताना त्यात टाकून दाबवून जाऊ। डिक्कीत राहते ती? हो। इथे कोंबडीने ना अंड घातलंय, तिची आता ही जागा आहे फिक्स अंड घालायची। हॅलो फ्रेंड्स, मी प्रज्ञा, स्वागत आहे तुमचं प्रज्ञा सुयोग या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये। बाहेर बघताय भरपूर ऊन आहे, कारण आत्ता वाजलेत 12:30 आणि आज कामाला ना आमच्या प्रचंड उशीर झाला आहे, म्हणजे प्रमाणाच्या बाहेरच। कारण ना पाणी उशिरा आलं, पंपाचा काहीतरी प्रॉब्लेम झाला होता। तर जिथे 8:30 वाजता पाणी येतं तिकडे 10 वाजता पाणी आलं, त्यामुळे सगळ्याला उशीर। पाणी भाजीला लावायला पण उशीर, बाकीच्या जेवणाला पण उशीर। आत्ता माझं जेवण वगैरे झालेलं आहे आणि आज काय काम करावं म्हणून आम्ही ना रोपं तयार करतोय, कारण खूप दिवस झाले रोपं तयार करायची असं मी म्हणते, पण वेळ काही मिळत नव्हता। तर फायनली आज आम्ही रोपं तयार करणार आहोत, वांग्याचं आणि टोमॅटोचं। मिरचीचं बियाणं आणायला मी विसरली। एक मिरची ना मी तिथे सुकट ठेवली होती, म्हणजे जी झाडावरच लाल झालेली, पण मला वाटतं बहुतेक ह्या कोंबडीने वगैरे ते खाऊन टाकली असेल, कारण कोंबड्यांना मिरची खाण्यात खूप एक्सपर्ट आहेत। आणि उन्हामुळे ना सर्व असं दिसतंय जरा मागे। तर चला आपण जाऊया, सुयोग ऑलरेडी गेले तिथे खोदायला, कारण आम्ही ना जमिनीतच रोपं तयार करणार आहोत, पिशवीत वगैरे नाही। ही जी आपली वांग्यांची रोपं दिसत आहेत ना, ही सगळी रोपं ना आम्ही जमिनीमध्ये असं वापा तयार करून त्याच्यावरच तयार केलेली होती, आणि सगळी ही तीच रोपं आहेत। ह्यातली ना बरीचशी रोपं आम्ही मन्या भाऊंना आणि शेजारी वगैरे चंद्रकांत भाऊ आहेत त्यांना दिली होती लावायला, कारण खूप प्रमाणात झाली होती म्हणून। तशीच वांग्यांची नाही, तशीच टॅमॅटोची पण रोपं आम्ही ह्यात वाप्यावरच तयार केली होती। पिशवी ती आम्ही पहिल्यांदाच करतोय, पण झाली आहेत व्यवस्थित। हे बघा शेवग्याचं, इकडे तर फुलं पण आहेत आणि छोटी छोटी वांगी इथे पण आहेत। रोपं तयार करायचं कारण म्हणजे ना आपल्या केळीची सावली इकडे पडते आणि रोपांना ना जास्त ऊन पण चालत नाही, थोडं सावली पाहिजे। आणि इथे ना आधीच आमचं हे होतं, म्हणजे असं उंच भाग होता, कारण आम्ही इथे गवारीचं बियाणं पेरलं होतं गेल्या हिवाळ्यामध्ये। शेणखत टाकताय? आणि ते ना चहाची पात पण थोडी वरती बांधून ठेवायची, खाली पडली। तिकडे शेण पण टाकून ठेवले शेणी तापण्यासाठी। हे बघा सगळं ड्रमात आम्ही असं पाणी भरून ठेवतो, सकाळी नळाचं पाणी येतं तेव्हा। हे बघा, म्हणजे जवळच्या जवळ ना पाणी टाकायला बरं पडतं। तो ड्रम पण भरलाय।
ह्या अशा वेली पडतात ना, म्हणून जरा ना सारखं सारखं परसबागेत येऊन असं लक्ष द्यायला लागतं, नाहीतर यांना सगळे खाली येतात. असं अडकवलं की त्या बरोबर आधार घेऊन वरती जातात. मग हे बघा केवढ्या मोठ्या शेंगा आहेत बघा, लांब लचक. इकडे पण येतात. जसं जसं ऊन पडतंय ना तसं तसं शेंगा आता यायला सुरुवात झाली. नाही तर खूप दिवस वाट बघत होती की अजून कशा येत नाहीयेत. आता शेंगा येत आहेत भरपूर. हा, हे बघा किती मोठे झाले, बघितलं? एकच घमेला बस झालं ना, कारण वापा काही जास्त मोठा नाहीये. बियाणं आम्ही अशाच नाही टाकणार आहेत पसरून, थोड्यानं असं लाईनी पडतोय. म्हणजे लाईनीमध्ये ना असं 2-2 वगैरे टाकले ना, म्हणजे अख्ख्या लाईनीत 2-2 नाही, दाखवते मी तुम्हाला पुढे, की कसं ना ते ह्याच्यानी थापी वगैरे घेऊन ना असं मुळासकट आपल्याला ना उचलता येतं. नाहीतर काय होतं की कधी कधी उचलताना ना माती सगळी निसटून जाते आणि रोप हातात येतं फक्त, है ना. हां, आपल्याकडे थापी येते आणि त्याच्या साह्यानेच आम्ही उचलतो. 4 दाणे मारतो. टॅमॅटो आणि वांगी, ती छोट्या साईजची वांगी असतात ना, ती आहेत ते बियाणे. कारण आता मोठी आपल्याकडे आहेत ना जांभळ्या कलरची. हे लाईनी आपण केलेत ना, त्यापेक्षा असं ठोंबा मारला असता तर चाललं असतं. म्हणजे असे खड्डे केले असते ना, तर त्या खड्ड्यांमध्ये 2-2 बिया आपण टाकू शकलो असतो. खड्डे किती काढणार, ते जास्त नाही होणार आहेत खड्डे. मग त्या लाईनीत असे टाकूया ना, असं लाईनीत पेरणार आहे. कोथिंबीर पेरतो तशी रोपच तयार करायचे ना. चालतील. हा, मग त्या पिशवीत पण मी तसंच तर टाकलं होतं लाईनीमध्ये. दाखवतो. हे कोणतं आहे? वांगी. टोमॅटोच्या कमी आहेत हा बिया, त्या 2 लाईनमध्ये बसते. तिथे गाय आली, गावठी गाय. टाकलं. रोपं आपल्याला हवी तशी आपण कशी पण तयार करू शकतो, पिशवीत पण करू शकतो किंवा अशी वाप्यावर पण करू शकतो. आता आम्ही मागच्या टायमाला केलेली ती वाप्यावरच केली होती आणि आमची व्यवस्थित झाली पण होती. 2 लाईनी याच्यात करतो मी वांगी, 2 लाईनी मिरची करूया. पण ती अशी चालतील ना एकत्र टाकली तर? हा, ते काय सगळेच रुजून येत पण नाहीत, काय काय येतात काय काय येत नाही. तर ह्या आहेत टॅमॅटोच्या बिया. माती आता सगळी मिटवायची. आणि ना पाखरं आता येतात ना, काय बोलतात त्यांना, केकेटी ना, चिमण्या, त्या वेगळ्याच प्रकारच्या चिमण्या आहेत, कवडे आणि काय केकेटी ना, ते येऊन ना इथे आम्ही बघा हिरवा माठ पेरला होता बियाणं, आणि येऊन ना ते सगळे दाणे खातात बोचून बोचून. त्यामुळे बघा किती कमी आलाय. तर झाली आहेत रोपं म्हणते बिया पेरून टोमॅटो आणि वांग्याच्या. ही वांगी ना छोट्या साईजची आहेत, ते हेच घेऊन आलेले दुकानातून. आणि ना लास्ट टाइम व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ना, माझ्याकडे एक बियाणं आहे आणि त्याचं नाव मला माहीत नव्हतं, तर मी कमेंट करायला सांगितली होती. तर बऱ्याच जणांनी कमेंट केली. काय काय जणांनी पांढरी चवळी आहे, काय काय जणांनी गवार आहे, काय काय जणांनी तर भेंडी आहे सांगितली. तर भेंडी नाही आहे, भेंडी आम्हाला माहिती आहे कशी असते ती, कारण भेंडी थोडी जाड बी असतं आणि गोल असते. तर भेंडी नाहीच आहे ही. पण काय काय जणांनी सांगितलं की पांढरी चवळी वगैरे आहे. तर आता बघूया, नक्की काय फिक्स आहे ते मला पण माहिती नाही. पण ना 2-3 बिया ह्या ना रुजत घालून मी जरा बघते, म्हणजे जेव्हा रुजून येतील ना तेव्हा पानावरून तरी ओळखता येईल. कारण अशा बीवरून जर ओळखता आपल्याला येत नाही आहे तर त्याला थोड्याशानं टाकून बघते. कारण आता तिकडे वापा तयार केलाच आहे ना, तर आता बघूया, ह्यांना विचारते आधी की कुठे टाकायचं आहे ते.
त्यानुसार मग टाकते, त्याच्याशिवाय ते समजणार नाही. ऐकलात काय? या बिया थोड्या टाकून बघूया काय. हां, हे काय नाव तर आता माहीत नाही, पण पानं येतील ना जेव्हा तेव्हा तरी समजेल ना कोणते आहेत तर. म्हणजे आणि मी काय म्हणते, हा एक वापा आहे ना, म्हणजे बांध आहे ना, त्याच्यावर काय आलं नाही ना रुजून. आपण गवारी टाकलेली ती 2 गवारी आली आहेत काय? कारण ह्याच्यावरती आपण ते हे टाकलेलं ना, ॲक्च्युली आपण राजमा बोललो, पण अर्चनाताई बोलल्या की राजमा नाही, ते गावठी चवळी आहेत बहुत. हां, गावठी चवळी आहेत. आपल्याला देताना असं सांगितलं होतं ना का राजमा आहे म्हणून राजमा बोललो, पण ठीक आहे. हां, हे सगळे बियाणं ना ग्रामपंचायतीतून मिळाले आहेत आणि रेश्माताईंनी दिलेत आम्हाला, तर त्यामुळे आम्ही बोललो राजमा. आम्हाला नाही माहिती गावठी चवळी वगैरे आहे ती. नाही म्हणजे मी काय बोलते, एका ठिकाणीच पाणी जाईल असं, म्हणजे 17 ठिकाणी नको. एक तर पाण्याचं आपल्याकडे शॉर्टेज आहे. ते एक बांध असाच वेस्ट गेलाय ना, मग त्याच्यावरती म्हटलं हे टाकून बघते थोडं. इकडे आपण ते हे टाकलंय ना, गावठी चवळी काय ती राजमा बोलत होतो. अशी कामं आम्हाला सगळी उन्हातच करायला लागतात, तेव्हाच आम्हाला टाइम भेटतो. सकाळी टाइम गुरांमध्ये, संध्याकाळचा टाइम गुरांसाठी. ह्याच्यावर माती ओढू नका आता, त्या बांधावर अशा लाईनी मारून टाकताय. चालेल, शेणखत ऑलरेडी मिक्स आहे त्याच्यामध्ये, त्यामुळे आता टाकायची गरज नाही, फक्त असं पेरतोय आम्ही. दाखवा जरा पुन्हा हातात घेऊन. ते सेमच आहे, ते उगाच 17 पिशव्या बनवल्या आहेत त्या, तेच आहे. काय काय जण म्हणाले गवार आहे, काय काय जण म्हणतात काय पांढरी चवळी आहे, पण चवळी मला नाही वाटत ती. बहुतेक मला असं वाटतंय गवार असू शकते. चवळीचा आकार असा थोडी असतो. हा, आम्हाला काय म्हणजे ह्याच्यात आम्ही माहिती नाही, अंदाजे आम्ही टाकतोय, म्हणजे जे काही येईल ते येईल. त्यामुळे आता रुजत घातल्याशिवाय काही पर्याय नाहीये. बस झालं. जेवढं म्हणजे रुजून येईल ना, तर पानं एक वेळ ओळखीची असतील तर बघू, है ना. टाकूया तरी, जागा आहे ना, तर टाकून द्यायचं काय. हा, येईल ते येईल. तर आज संध्याकाळी पण हळदी कुंकूला जायचंय. आता तर रोजच हळदी कुंकूला जायचं असतं. जेवणासाठी मी बनवलंय कुळथाची आमटी, सोबत आहे तोंडी लावायला वांगी आणि बटाटी फ्राय, असेच मसाल्यामध्ये परतवले. इकडे आहे भात, काकडी सोबतची रोज असतेच, आणि चपाती. 1:45 व्हायला आलेत आणि आम्ही आता जेवायला बसतो, तर या तुम्ही पण आमच्यासोबत जेवायला. संध्याकाळचे 4:30 झालेत आणि आम्ही हळदी कुंकूला चाललोय, जे की मी तुम्हाला सकाळी बोललेच. वाणेवाडीत आणि चव्हाट्यावर जायचंय, म्हणजे गावात जायचंय. आणि माऊ बघा, तिला दूध वगैरे घातलंय, कारण सुयोधा तिथे नळाचं काम करतायत. तर थोड्याच वेळामध्ये दूध काढायचा टाईम पण होईल, तर ते सुयोगवरती आता सगळं काम पडलंय. कारण मला येईपर्यंत जरा वेळच जाईल, कारण चालत जायचंय ना गावामध्ये, म्हणून. तर नारकर काकी आणि स्वप्नाली वहिनी येत आहेत, त्या दोघी, मम्मी एक तिसरी, आणि पुढे दोघी आहेत. तर अशा आम्ही 5 जणी मिळून जाणार आहोत. दोघ इकडे चाललेत नळाचं काम करायला, म्हणजे करत होते, कोयती विसरले म्हणून पुन्हा घरी आले. तर दाखवते मी तुम्हाला काय करते. ॲक्च्युली इकडे ना सगळं काल का परवाच्या दिवशी गडी होते कामं करायला, तर त्यांनी खोदकाम करता करता इकडची पाण्याची जी लाईन आहे ती लिकेज केली आहे. आणि सकाळी ना पाणी येत नव्हतं, कारण आमच्याकडे आलं, पण इथे आत्तेच्या घरातलं नळ आहे ना, त्याला पाणी येत नव्हतं. खालून लाईन गेली आहे ना, तर त्याला ना थोडं लिकेज झालंय, काहीतरी घाव बसला असेल ना. तर सकाळी एवढंही ना इथे पूर्ण डबकं साठलं होतं,
तर त्याच्यातलं पाणी काढून काढून घेऊन आम्ही झाडांना घातलंय. पण आता कसं सगळं सुकलंय ना, म्हणजे पाणी झिरपलंय, तर त्याला काय लावणार आहे तुम्ही? अच्छा, 2-3 प्रकार डोक्यात आहेत, तर ते करणार आहात. त्यांनी राहील का ते? कारण आता हे काम करायला कसं आपल्याला तर काय एवढं जमणार नाही, म्हणजे नेमकं जमेल एकदम खोलपर्यंत काही नाही करणार. तर बघूया, तेवढ्यानी जर नाही झालं तर मग प्लंबर बोलवायला लागेल ना. खर्चात खर्च, हा खर्चात खर्चच येतो बरोबर. मी बघा कशी बघते इकडे. इथे ये माऊ, ही माऊ, ते ओढणी वगैरे फाडून येशील, इथून ये बेड्यातून. नळावर बसेल पटकन, पाईपलाईनवर बस. पण सहसा हा पाईप हे होत नाही ना, तडकत नाही ना. जुनं आहे, हा बरीच वर्ष झाले ना. टिका, हा टोक लागलं असेल म्हणून. झालं नाही झालं अजून? ते काय लावतंय? गम, गम सारखं आहे. काय बोलतात तुम्ही त्याला? बूस्ट. ते आपल्या नळाची पाईपलाईन करताना वापरलं ते का? अच्छा, मग त्याने चिपकतं काय? अच्छा, पाईप वगैरे चिकटू शकतो. सुयोग ना एक एक काही काय करत असतात बरोबर. सगळ्यात म्हणजे काही असं झालं ना तर लगेच आम्ही असं बाहेरून कोणी कामगार मागवत नाही, अगदीच नाही जमलं तर मागवतो. हुशार आहे, हुशार. चला मी येऊ का? ते माझ्या मागून, अगं रस्त्यावर आली आहेस माऊ, त्या बघ तिकडे येत आहेत, पकडतील तुला. त्या येत आहेत तिथून दोघी जणी. हे आहे चव्हाटा मंदिर, वाघजाई चव्हाटा मंदिर. आणि ह्या काकी बाय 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 कर. काय बोलतो आम्ही? पर आम्ही घरी गेलो तू होतास का? वहिनी आता बोलला वहिनी. मग परत गेलो आम्ही हळदीकुंकवाला. आहे देवळे कडा आणि आम्ही चाललोय वाणेवाडीमध्ये हळदी कुंकूला. इकडे काय आलो तर गणपती विसर्जन, बाकी एरवी कशाला कोणी तेच ना. पहिला आम्ही कपडे व्हायचे यायचे काढावे, पाणी कमी झालं, कोणती काढलं नाही तर रंजित आहे. पावसातून इकडे सगळं पाणी वाहत असतं. धबधबा बंद आहे काय? दोन ठिकाणचा आणि हे वाण मिळाले. काय बोलतो, टोपली ना, टोपली आणि चाळ. हे 6 झाले येईपर्यंत. आणि आता भाजी पाणी शिकायचंय सुयोगले डेअरीमध्ये, तर तेवढ्यात येतीलच. तोपर्यंत पाणी मी शिकून घेते, नंतर बाकीची कामं. खाली गावात चालत गेली, चालत जायची कधी सवय नाही आहे, गाडीवरून जायची. पण आज चालत गेल्यानंतर जरा पाय दुखायला लागले माझे, सवय नाही म्हणून. चला पटापट भाजीला पाणी शिकून घेऊया. रात्रीच्या जेवणासाठी कांदा भजी. तोंडी लावायला दुपारचं काय शिल्लक नाही ना. वांग बटाटा केलेला ते संपलं, तर थोडीशीच केली, जास्त नाही केले. कांद्याची आली तर जेवायला बसूया. हो या तुम्ही पण भजी खायला. वाजले 9 वाजायला आले, तर आज ना लवकर जेवायचंय कारण भूक पण लागली आणि दमल्यासारखं पण झालंय. तर लवकर जेवून लवकर झोपायचंय म्हणून लवकर करायला घेते.
तर चला व्हिडिओ पण मी आता इथेच एंड करते. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नेक्स्ट व्हिडिओ. बाय, गुड नाईट, टेक केअर.